नमस्ते. मी बटाटा राईस बनवते आहे आणि त्याचं साहित्य दाखवते. तांदूळ आहेत बासमती अर्धा किलो घेतले आहेत. म्हणजे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे असे स्वच्छ धुतलेले आहेत. हे तेल आहे. हे टोमॅटो आहेत. हे 3 टोमॅटो घेतले आहेत कापून. हा कांदा आहे. तर कांदे किती 2 घेतले आहेत, म्हणजे थोडासा फोडणीसाठी घेतला आहे. हा बटाटा आहे. हे 3 बटाटे घेतले आहेत. चांगले सोलून आहे ना कापून घेतले आहेत. ही कोथिंबीर आहे. हा पुदिना आहे. ही हळद आहे. हे अद्रक आहे. हे काजू आहे. 4-5 काजू आहेत. हे लसूण आहे. हा थोडासा कांदा घेतला आहे, तो म्हणजे फोडणीसाठी घेतला आहे. हे मीठ आहे. हे दही आहे आणि मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसाला आहे. आणि हे तेजपत्ता आहे आणि थोडीशी काली मिरी आहे. ही थोडीशी कोथिंबीर ठेवली ना साईडला, ती कशी कापून म्हणजे अशी वरून टाकायला शोसाठी. हे पहिले ना टोमॅटो वाटून घेते, म्हणजे त्याची पेस्ट बनवून घेते. ही बघा, ही टोमॅटोची पेस्ट आहे ना करून घेतली आहे. चांगली मिक्सरला लावून बारीक करून घेतली आहे. आता हे बाकीचं साहित्य वाटून घेते. हे कांदा बिंदा कसा अक्का टाकला तर जाड होतो ना, म्हणजे मुलं वगैरे खात नाहीत ना. ही कोथिंबीर आहे. हा पुदिना. ही लसूण आहे. हे काजू आहेत आणि हे अद्रक. हे आता सर्व आहे ना जरा बारीक करून घ्यायचं. हे जे सर्व मसाला मिक्स मसाला आहे ना सर्व वाटून घेतला आहे. असा सुका पाणी नाही टाकलं आहे. हे असं वाटून घेतलं आहे. आता मी गॅस पेटवला आहे आणि बघा भांडं ठेवलं आहे. हे भांडं ठेवलं आहे तापलं आहे ते. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल म्हणजे 3-4 चमचे तेल लागतं, म्हणजे मी अंदाजाने टाकते. काली मिरी आहे, म्हणजे 10-12 काली मिरी आहे. ती अख्खीच टाकली. ती वाटली का नाही, म्हणजे कसं मुलं खाताना आहे ना ते बाजूला काढू शकतात. वाटून नाही ना ते जास्त तिखट होतो मग. आता त्याच्यामध्ये हा कांदा ठेवला आहे फोडणीसाठी, तो टाकते. अर्धा कांदा मी कापून घेतला आहे, वाटून घेतला आहे. आणि हे कसं जरा फोडणीसाठी लागतो ना, म्हणून थोडासा अर्धा 1 कांदा आहे तो बारीक. हा कांदा आहे ना चांगला भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटोची पेस्ट केले ना, हे बारीक वाटलं आहे ना ते ओतते. हे चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं तळून घ्यायचं तेलामध्ये. हे चांगलं 2-3 मिनटं आहे ना फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत. ही टोमॅटोची पेस्ट टाकली होती ना ती बघा असं तेल सुटेपर्यंत आहे ना ती चांगली हलवायची, अशी मुरत ठेवायची गॅस फास्ट करून, म्हणजे टोमॅटो आहे ना ते पूर्ण शिजून येतो चांगला. अशी चांगली हलवायची. आता याच्यामध्ये आहे ना मी ते वाटलेला जो सगळं मसाला आहे ना मिक्स मसाला हा टाकते आता त्याच्यामध्ये. हे असं चांगलं टोमॅटो भाजून घ्यायचं. हा पण मसाला का भाजायला लागतो, जरा फिरवायचा तेलामध्ये, कारण कच्चा वाटलाय ना. त्यात मुलं कशी काय मुलं असतात ती खात नाहीत. कांदा वगैरे टोमॅटो निवडून टाकतात बाहेर, त्याच्यासाठी हे वाटून टाकायचं. ह्याला पण कसं चरचर आवाज येतो ना, ते पाणी असतं ते पाणी तर मरून जातं, असं भाजून सगळं निघतं. म्हणजे मसाला कसा चांगला रेडी तयार होतो एकदम. आणि तो जेवण कसं राहिलं तरी मग खराब होत नाही. हे असं मसाला चांगला भाजला आहे मस्त, किती वास येतोय छान. आता त्याच्यामध्ये आहे ना हे लाल मसाला टाकते, 1 चमचा टाकते. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, अशी थोडी हळद टाकायची. आता आहे ना त्याच्यामध्ये मी 2 चमचे दही टाकते. दही आहे 2-3 चमचे टाकते.
आता गॅस बारीक केला होता, तो जरा फास्ट करते. तो मसाला शिजला पाहिजे ना सगळा. हे किती ग्रेव्ही छान झाली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ही बटाटी टाकते. आता बटाटी टाकली ना, आता मी हे तांदूळ धुतले आहे ना हे टाकते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जसं आपण भाताला पाणी ठेवतो ना तसं पाणी ठेवायचं. मी आता अर्धा किलो तांदूळ घेतले आहे. तुम्हाला पाव किलो पाहिजे ना तर पाव किलो पण घेऊ शकता. आणि बटाटी समजा मी आता 3 घेतली ना, तुम्ही 2 घ्यायची. टोमॅटो मी 4 घेतली तर 2-3 अशी घ्यायची. असं करायचं. तांदूळ टाकले की भात असं चांगला हलवून घ्यायचा मस्त. म्हणजे कसं मसाला त्याला सगळा लागला पाहिजे ना म्हणून. हे सगळं असं चांगलं मिक्स झालं आहे आणि दिसायला पण किती छान आहे बघा. मस्त ग्रेव्ही पण बनली त्याची. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला लागेल तेवढं. परत हलवायचं चांगलं. आता त्याच्यामध्ये आहे ना जेवढं लागेल तेवढं पाणी टाकते. असं भाताच्या बरोबर पाणी ठेवायचा. आणि जरा गॅस आहे ना स्लो ठेवायचा. आणि थोडं 1 मिनिटाने आहे ना परत थोडं हलवायचा, कारण बटाटी आणि ते शिजायला पाहिजे ना म्हणून जरासं हलवायचं आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आपण कसं 1 मिनिटाने आपण खोलून बघू. म्हणजे कसं जरा ते मसाला लागायला पाहिजे ना म्हणून जरा गॅस आहे ना स्लो ठेवते थोडा. आता बघूया आपण खोलून आणि जरा हलवून ठेवूया. म्हणजे मसाला आहे ना सगळं त्याला लागतो. बटाटा वगैरे शिजायला पाहिजे ना. भात छान झालाय बघा. आता एकदम बारीक गॅस करून आहे ना वाफेवर ठेवते. आता सारखं हलवून आहे ना थोडं पाणी टाकला, कारण बटाटा आहे ना कच्चं होतं म्हणून. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि चांगलं मुरायला देते. तर आता 2-3 मिनटं लागतील, 5 मिनटं तर लागतीलच. गॅस बंद केला आहे. आता बघूया आपण छान भात झालाय का. मस्त भात झालाय. मस्त एकदम छान भात झालेला आहे बघा. फुललाय मस्त. आता मी तुम्हाला काढून दाखवते. बटाटा राईस आहे ना मस्त तयार आहे. एकदम छान झालाय, रेडी आहे. आणि आपण पण करा.